नमस्कार. नीताज किचन रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण टॅमॅटोचे कालवण बनवणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजची ही व्हिडिओ. टॅमॅटोचे कालवण बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 4 मध्यम आकाराचे टॅमॅटो, थोडी चिंच, कोथिंबीर, 1 उभा चिरलेला कांदा, 7 ते 8 बेडगी लाल मिरच्या, 1 वाटी किसलेलं खोबरं, अर्धी वाटी धणे, 8 ते 10 लसूण पाकळ्या आणि कढीपत्ता. याशिवाय आपल्याला लागणार आहे हळद, मीठ आणि मोहरी. आपण टॅमॅटो असे उभे चिरून घेतले आहेत. आता आपण मिरची आणि धणे 10 ते 15 मिनिटं गरम पाण्यात भिजत ठेवू. मिरची आणि धणे व्यवस्थित भिजले आहेत. आता आपण ते मिक्सरच्या भांड्यात घालून वाटून घेणार आहोत. आपण पाहू शकतो मिरची आणि धणे बारीक झाले आहेत. आता आपण यामध्ये पाणी घालून पुन्हा वाटून घेऊ. थोडी चिंच, आपण पाहू शकतो आपलं हे मिश्रण मस्त बारीक झालं आहे. आता आपण यामध्ये थोडं खोबरं घालू, उभा चिरलेला कांदा, लसूण पाकळ्या पुन्हा वाटून घेऊ. आपण पाहू शकतो मस्त रंग आला आहे आपल्या वाटणाला. आता आपण यामध्ये कोथिंबीर घालून पुन्हा वाटून घेऊ. आपलं वाटण रेडी झालं आहे. आता आपण गॅसवर कढईत तेल गरम करून घेणार आहोत. तेल गरम झाले आहे. यामध्ये थोडी मोहरी घालू, ठेचलेली लसूण, थोडा बारीक चिरलेला कांदा, कढीपत्ता आणि उभा चिरलेला टोमॅटो. आपण हे सर्व व्यवस्थित परतून घेऊ आणि यावर 1 ते 2 मिनिटं झाकण ठेवून व्यवस्थित वाफवून घेऊ. थोडं मीठ घालून पुन्हा यावर झाकण ठेवू. मीठ घातल्याने टोमॅटो आपले फ्लेवर्स लवकर सोडतात. आपण पाहू शकतो टोमॅटो अगदी नरम झाला आहे. यामध्ये आता आपण वाटण घालू आणि व्यवस्थित परतून घेऊ. यामध्ये थोडं पाणी घालून ढवळून घेऊ. अजून थोडं पाणी घालू म्हणजे त्यात व्यवस्थित पातळपणा येईल. चवीनुसार मीठ. आपण पाहू शकतो आपल्या कालवणाला मस्तपैकी उकळी येऊ लागली आहे. वरून थोडी कोथिंबीर आणि आपले टॅमॅटोचे कालवण रेडी आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की घरी करून पहा आणि कशी झाली आहे ते आम्हालाही कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.